नमस्कार, मी रुपाली मोघे. आय एम अ सिंगर सॉन्ग रायटर आणि प्लेबॅक सिंगर. आणि आज आम्ही सगळे जमलो आहे अजय स्टुडिओज जुहूमध्ये NCPचं थीम सॉन्ग रेकॉर्ड करायला, ज्याचं नाव आहे राष्ट्रवादी सारे. हे गाणं आमच्या सगळ्यांकडून अजितदादा पवार यांच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज आहे. हे गाणं लिहिलं आहे मिलिंद गांधी यांनी, कंपोज केलं आहे श्रेयस देशपांडे यांनी आणि गायलं आहे अवधूत गुप्ते सरांनी आणि मी. सो आय एम व्हेरी ग्रेटफुल टू बी अ पार्ट ऑफ दिस ग्रेट सॉन्ग. आणि मी आशा करते की हे तुम्हा सगळ्यांना गाणं खूप आवडेल आणि हे गाणं अगदी व्हायरल होण्यासारखं गाणं आहे. सो मला नक्की खात्री आहे की आपण हे गाणं रील्सवर शेअर करून, इन्स्टा स्टोरीजवर शेअर करून खूप व्हायरल कराल. या गाण्याचं अख्खं श्रेय SB प्रोडक्शन्सचे निशा मॅम आणि शंकर बारवे सर यांना जातं. सो आय रिअली थँक देम फ्रॉम द बॉटम ऑफ माय हार्ट टू फीचर मी इन दिस सॉन्ग. अँड आय एम ट्रूली ग्रेटफुल. आणि मला खात्री आहे की हे गाणं आपल्याला खूप आवडेल. थँक्यू सो मच. राष्ट्रवादी